Okay, students. So now today we can start the aerobic respiration. So aerobic respiration is basically completed in 3 steps. First step is the glycolysis. Second step is what we call as a Krebs cycle, and third step is called as a ATS cycle. And in this aerobic respiration, there is a formation of 38 molecules of the ATPs. Okay. So first we can discuss about the first phase of the aerobic respiration, that is called as a glycolysis. Glycolysis is also called as an EMP pathway because it is proposed by 3 scientists, Embeden, Meyerhoff and Parnas. Hence it is commonly called as an EMP pathway. And this respiration can be takes place in the cell cytoplasm. Hence it is commonly called as a cytoplasmic respiration. Okay. So what is meant by glycolysis? Okay. बघा the glycolysis काय असतं? Glycolysis, it is a stepwise enzymatic breakdown of glucose molecule. इथं glucose molecule चं stepwise enzymatic breakdown होतं into the 2 molecules of pyruvic acid. 2 molecules pyruvic acid मध्ये inside the cell cytoplasm. cytoplasm च्या आतमध्ये यालाच आपण काय बोलतो? Glycolysis. ठीक आहे. Glycolysis it is common phase for the aerobic as well as anaerobic respiration. Okay, ही common phase आहे aerobic आणि anaerobic respiration साठी. And generally glycolysis it is completed in 2 phases. ही 2 phase मध्ये complete होते जिच्यामध्ये 5 sub phases belong करतात. So preparatory phase and cleavage हिच्यामध्ये 5 sub phases belong करतात. आणि सेकंड फेज आहे ऑक्सिडेटिव्ह अँड पे ऑफ. पे ऑफ म्हणजे पैसे आपल्याकडे काय एटीपी मॉलिक्युल्स. ठीक आहे. तर त्या स्टेप मध्ये पे ऑफ फेज मध्ये आपल्याला एटीपी चं फॉर्मेशन होईल आणि इथे आपल्याकडे प्रिपरेटरी फेज आहे क्लीवेज. ओके, याच्यामध्ये 5 स्टेप्स आहेत. यातली सगळ्यात पहिली स्टेप आहे. पहिले 5 स्टेप कोणत्या आहेत त्या समजून घ्या. दॅट इज फॉस्फोरायलेशन, आयसोमरायझेशन, फॉस्फोरायलेशन सेकंड, क्लीवेज आणि आयसोमरायझेशन सेकंड. अशा आपल्याकडे टोटल 5 सब फेजेस आहेत पहिल्या फेजच्या अंडर, दॅट इज प्रिपरेटरी फेज अँड क्लीवेज. फॉस्फोरायलेशन फर्स्ट, आयसोमरायझेशन फर्स्ट अँड फॉस्फोरायलेशन सेकंड. या 3 फेज प्रिपरेटरी फेजच्या अंडर आपण घेतो आणि चौथी फेज आपल्याकडे काय, दॅट इज अ क्लीवेज. ओके, तर पहिली फेज आहे बघा फॉस्फोरायलेशन. मी फोटोसिंथेसिस मध्ये ऑलरेडी शिकवले की फॉस्फोरायलेशन म्हणजे काय, ऍडिशन ऑफ फॉस्फरस. इथे फॉस्फरस आपण ऍड करणार आहे. ऍक्च्युअली फॉस्फरस काय एकटा फॉस्फरस ऍड नाही होत, डायरेक्टली आपण एटीपी मॉलिक्यूल त्याच्यामध्ये ऍड करतो. ठीक आहे. सो आपल्याकडे बघा रिएक्टंट हे ग्लुकोज प्रॉडक्ट आपल्याला मिळवायचं पायरुविक ऍसिड 2 मॉलिक्युल्स. सो सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडे ग्लुकोज मॉलिक्यूल. ठीक आहे. तर ग्लुकोज मॉलिक्यूलचं आपण काय करतोय, फॉस्फोरायलेशन करतोय, त्याच्यामध्ये आपण एटीपी ऍड करतोय. इथून आपण फॉस्फरस याच्यामध्ये ऍड करतोय ग्लुकोज मध्ये इन प्रेझेन्स ऑफ एन्झाइम हेक्सोकायनेज. ओके, जिथे जिथे लक्षात ठेवा, जिथे जिथे आपण फॉस्फोरायलेशन करणार आहे तिथे आपण कायनेज एन्झाइम वापरणार आहे आणि त्याच्यासाठी कोफॅक्टर असेल दॅट इज Mg2+ ग्लुकोज 6 कार्बनचे म्हणून हेक्सो फॉस्फोरायलेशन साठी कॅटलाइज करणारा एन्झाइम दॅट इज कायनेज. ओके, आणि आपल्याकडे 6 कार्बनचं कंपाऊंड बनते दॅट इज ग्लुकोज 6 फॉस्फेट. ठीक आहे. त्यानंतर ग्लुकोज 6 फॉस्फेटचं आपण आयसोमरायझेशन करतोय. ओके, सो आयसोमरायझेशन एकदम सिंपल प्रोसेस आहे. एन्झाइमचं नाव तुम्हाला स्टेप वरून समजलं पाहिजे. आयसोमरायझेशन करताय म्हणून आयसोमरेज, आणि याच्यामध्ये 2 कंपोनंट आहेत, 2 सबस्ट्रेट आहेत, ग्लुकोज आणि फॉस्फरस, म्हणून आपण त्याला असं नाव देतो ग्लुको फॉस्फो आयसोमरेज. ठीक आहे. आणि ग्लुकोजचा आयसोमर आपण शिकलोय दॅट इज अ फ्रुक्टोज. ओके, फ्रुक्टोज ग्लुकोजचा आयसोमर आहे. सो फ्रुक्टोजचं फॉर्मेशन कशामध्ये होतं, दॅट इज आयसोमरायझेशन नंतर होतं. आता हे जे काय फ्रुक्टोज 6 फॉस्फेटचं फॉर्मेशन झालंय, इट इज अंडरगोज फॉस्फोरायलेशन सेकंड. हे फॉस्फोरायलेशन सेकंड मध्ये जातं. आणि फॉस्फोरायलेशन सेकंड मग इथं पण आपण कशाचं ऍडिशन करणार आहे, फॉस्फरसचं पण इथं आपण ऍड काय करणार आहे, एटीपी. ठीक आहे. बघा इथून परत एक फॉस्फरस समजा आपण इथं ऍड केला तर आपण एक फॉस्फरस ऍड करतोय म्हणून 1 लिहिलं, टोटल 6 कार्बनचं कंपाऊंड आहे म्हणून 6, आणि टोटल 2 फॉस्फेट ग्रुप होतील म्हणून डायफॉस्फेट म्हणून फ्रुक्टोज 1,6 डायफॉस्फेटचं फॉर्मेशन झालं. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेवा, हे जे एन्झाइम आहे फ्रुक्टो फॉस्फोकायनेज किंवा फॉस्फोफ्रुक्टोकायनेज, हे जे एन्झाइम आहे हे मेजर रेग्युलेटरी एन्झाइम आहे ग्लायकोलायसिसचं. ओके, म्हणजे ग्लायकोलायसिसचा रेट टोटली कशावरती डिपेंड करतो, फ्रुक्टो फॉस्फोकायनेज वरती डिपेंड करतो किंवा फॉस्फोफ्रुक्टोकायनेज तुम्ही जसं नॉमेनक्लेचर करा त्या पद्धतीने. ठीक आहे. तर त्याच्यावरती डिटरमाइन करतो. जनरली मोस्ट ऑफ द रिएक्शन्स या ग्लायकोलायसिसच्या ह्या रिव्हर्सिबल असतात, पण काही रिएक्शन्स या इरिव्हर्सिबल आहेत. फॉर एक्झाम्पल हेक्सोकायनेज, फ्रुक्टोफॉस्फोकायनेज आणि जे काय आपल्याकडे पायरुवेट कायनेज, हे जे 3 रिएक्शन्स आहेत, हे जे काही 3 एन्झाइम आहेत त्यांनी कॅटलाइज केलेल्या ज्या रिएक्शन्स आहेत त्या जनरली इरिव्हर्सिबल आहेत. लक्षात ठेवा. ओके, मी 3 एन्झाइमचे नाव सांगितले, हेक्सोकायनेज,
फ्रुक्टोफॉस्फोकायनेज आणि तिसरं मी सांगितलं तुम्हाला पायरुवेट कायनेज. ओके, हे तीन जे काही आपल्याकडे एन्झाइम आहे यांनी कॅटलाइज करणाऱ्या ज्या रिएक्शन्स आहेत त्या इरिव्हर्सिबल आहेत. ओके, सो नाव इथे आपल्याला काय मिळालं बाळांनो, फ्रुक्टोज 1,6 डायफॉस्फेट. पुढची स्टेप आहे क्लीवेज. क्लीव करायचं म्हणजे ब्रेक करायचं. आता हे किती कार्बनचं कंपाऊंड आहे, 6. ह्याला तोडलं तर किती कार्बनचे कंपाऊंड तयार होतील, 2 कंपाऊंड तयार होतील, 3 कार्बनचे. सो इथं फ्रुक्टोज 1,6 डायफॉस्फेट. जर तुम्ही केल्विन सायकल व्यवस्थित शिकला असाल तर केल्विन सायकल मध्ये आपण असं पाहिलं होतं की जेव्हा फ्रुक्टोज जे काही PgAl आणि DHAP हे जर दोघं कंबाईन केले तर हे मिळत होतं फ्रुक्टोज 1,6 डायफॉस्फेट. मग याला जर आपण ब्रेक केलं तर परत आपल्याला काय मिळणार, PgAl आणि DHAP, दॅट इज फॉस्फोग्लिसरॉल्डिहाइड आणि डायहायड्रॉक्सी ऍसिटोफॉस्फेट. ओके, आणि इथे अल्डिहाइड मिळतंय म्हणून आपण याचं नाव काय वापरलंय, अल्डोलेज वापरलंय. ठीक आहे, आणि ना आता PgAl आणि DHAP हे एकमेकांचे कोण आहे, आयसोमर आहे. मी इथे DHAP च्या जागेवर PgAl लिहिला तरी काही इफेक्ट होणार नाही. ठीक आहे, म्हणून आपण इथे काय करतोय, DHAP चं आयसोमरायझेशन करतोय. ज्या सेकंड आयसोमरायझेशन आहे इन प्रेझेन्स ऑफ एन्झाइम ट्रायो, कारण 3 कार्बनचं कंपाऊंड आहे, फॉस्फो दोघांमध्ये फॉस्फरस आहे, आयसोमरायझेशन म्हणून आयसोमरेज. आणि इथे आपल्याकडे मग इथे PgAl प्लस DHAP म्हणजे 2 PgAl, सो 2 मॉलिक्युल्स ऑफ 3 PgAl. ओके, तर ही पहिली फेज होती आपल्याकडे, दॅट इज अ प्रिपरेटरी फेज. आणि आता आपण सेकंड फेज कडे जाणार आहे, दॅट इज ऑक्सिडेटिव्ह अँड पे ऑफ फेज, जिच्या अंदर परत 5 सब फेजेस येतील. ठीक आहे, सो राईट नाउ okay, so next phase that is the oxidative and payoff phase. Okay, आता मोस्ट ऑफ वेळा 6th फेज जे म्हणजे 6 नंबरची स्टेप जी आहे ती कधी कधी असं होतं की आपण विसरतो. ओके, त्याला लक्षात ठेवायचं एकदम सिंपल पार्ट आहे. इथे काय ऑक्सिडेटिव्ह म्हणून ऑक्सिडेशन आणि इथला P वरून तुम्ही लक्षात ठेवा फॉस्फोरायलेशन. ठीक आहे, सो ऑक्सिडेशन अँड फॉस्फोरायलेशन. फॉस्फोरायलेशन थर्ड आहे. सो बघा आपल्याला काय मिळालं होतं, 2 मॉलिक्युल्स. आपण एक मॉलिक्युल घेऊन सध्या रिएक्शन दाखवतोय. सो फॉस्फोग्लिसरॉल्डिहाइड 3 कार्बनचं कंपाऊंड. इथं मला फॉस्फोरायलेशन करायचं म्हणून मी फॉस्फरस घेतलाय. मला ऑक्सिडेशन करायचं, ऑक्सिडेशनचे 2 मीनिंग होतात की मला ऑक्सिजन कंबाईन पण करायचं आहे आणि हायड्रोजन बाहेर पण गेला पाहिजे. सो H3PO4 दॅट इज फॉस्फोरिक ऍसिड इन्व्हॉल्व होतं आणि देयर इज अ NAD. ओके, सो तिथं निकोटीन अमाइड डायन्यूक्लियोटाइड प्रेझेंट आहे विच ऍक्ट ऍज अ कोएन्झाइम, म्हणजे कोएन्झाइम म्हणून काम करतात. In presence of enzyme phosphoglyceraldehyde dehydrogenase. Dehydrogenase का ऑक्सिडेशन, ऑक्सिडेशन म्हणजे डिहायड्रोजनेशन. ओके, आणि डिहायड्रोजनेशन म्हणून तिथं आपण एन्झाइमचं नाव वापरलंय डिहायड्रोजनेस. बघा बाळांनो इथं ऑक्सिजन आहे, ऑक्सिजन अल्डिहाइडचं काय करतं, ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन केल्यावरती अल्डिहाइडचं काय बनतं, ऍसिड, दॅट इज फॉस्फोग्लिसरिक ऍसिड. इथं फॉस्फोरायलेशन आपल्याला करायचं, हा फॉस्फरस आपण याच्यामध्ये ऍड केला. किती ऍड केला, 1 म्हणून इथं लिहिलं 1. इथं किती कार्बनचं कंपाऊंड आहे, 3 म्हणून लिहिलं 1,3 डायपीजी. आणि इथे NAD आहे, ह्या याच्यात हायड्रोजनला घेऊन बाहेर पडेल, दॅट इज NADH2 अँड एक काय बाहेर पडेल त्याच्यातून, नेसंट हायड्रोजन, दॅट इज H+. ठीक आहे, सेकंड सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दॅट इज ATP जनरेशन. 7th नंबर स्टेप. आपण मी मगाशी काय सांगितलं, दॅट इज पे ऑफ फेज. ओके, इथं पैसे मिळणार आहे. पैसे म्हणजे आपल्याला काय मिळणार आहे, ATP मिळणार आहे. ठीक आहे, सो बघा काय मिळालं आपल्याला, 1,3 डायपीजी. 1,3 डायपीजी आपल्याला ATP बनवायचं आहे, म्हणून टाकावं काय लागेल, ADP. इथूनच फॉस्फरस आपण याच्यामध्ये ऍड करणार आहे, लाईक दिस. ओके, मग इथून इकडे फॉस्फरस ऍड करतोय. ऍक्च्युअली ह्याचं फॉस्फोरायलेशनच ना, कारण फॉस्फरस ऍड करतोय म्हणून एन्झाइमचं नाव काय वापरलं आपण, कायनेज. आणि कुणाचं करतोय, PGAचं, म्हणून फॉस्फोग्लिसरोकायनेज किंवा फॉस्फोग्लिसरिक ऍसिड कायनेज असं एन्झाइमचं नाव आपण बनवू शकता. बघा बाळांनो तुम्ही इथून एक फॉस्फरस याला देताय, सो 1 लिहिण्याची गरज नाही, सो 3 PGA. डाय लिहिण्याची गरज नाही कारण तुम्ही एक फॉस्फरस याला दिलाय, सो 3 PGA प्लस काय, ATP. ओके, सो अशा पद्धतीने हे काय असेल आपल्याकडं, दॅट इज के 3 PGA चं फॉर्मेशन. आयसोमरायझेशन. आयसोमरायझेशन आता हे जे 3 PGA आणि 2 PGA इथे जे मी लिहिले का 3 PGA 2 PGA इज आयसोमर ऑफ 3 PGA, हे ऍक्च्युअली पोझिशनल आयसोमर्स आहेत. ओके, एकमेकांचे पोझिशनल आयसोमर्स आहेत. फॉस्फोग्लिसरिक ऍसिड मध्ये जो काही फॉस्फरस ग्रुप अटॅच, फॉस्फेट ग्रुप अटॅच आहे, तो 3rd कार्बन आहे आणि याच्यामध्ये तो सेकंड नंबरचा कार्बन शिफ्ट होतो म्हणून 2 PGA. म्हणून लक्षात ठेवा की 3 PGA चा आयसोमर आहे, दॅट इज अ 2 PGA. ओके, अँड दिस इज अ पोझिशनल आयसोमेरिझम. ओके, अँड इट इज टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ म्यूटेज एन्झाइम. ओके, आणि त्यानंतर आपण करतो डिहायड्रेशन. ओके, डिहायड्रेशन म्हणजे लॉस ऑफ वॉटर मॉलिक्यूल. इथे एन्झाइमचं नाव तुम्ही सिंपल लक्षात ठेवा, इनॉल. इनॉल पासून आपण एक कंपाऊंड शिकलो, दॅट इज phosphoenol pyruvic acid. Okay, that is PEPA. So here is the formation of
PEPA. And finally last step is that is ATP generation second. इथं PEPA मध्ये आपण काय ATPच मिळवायचं आपल्याला, म्हणून आपण काय ऍड करतोय, ADP ऍड करतोय आणि ADP चं कन्वर्जन इथे ATP मध्ये होईल आणि फर्स्ट फायनल कंपाऊंड काय होतं आपण फायनल प्रोडक्ट दॅट इज पायरुव्हिक ऍसिड. सो इथं कशाचं फॉर्मेशन होईल, पायरुव्हिक ऍसिडचं फॉर्मेशन होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं बघा तर काय केलं आपण, एकच पायरुव्हिक ऍसिड मिळाला आणि डेफिनेशन मध्ये काय सांगितलं होतं आपण, एक ग्लुकोज मॉलिक्यूल पासून आपल्याला 2 पायरुव्हिक ऍसिड मिळतील. ह्याचा अर्थ ग्लायकोलायसिस 2 वेळा होईल. ओके, लक्षात राहील. म्हणून ही गोष्ट ध्यानात ठेवा की पायरुव्हिक ऍसिडचं जे काही 2 मॉलिक्यूलचं सिंथेसिस आहे त्याच्यासाठी 2 वेळा काय व्हावं लागतं, ग्लायकोलायसिस व्हावं लागतं. आता आपल्याला इक्वेशन लिहायचंय कशाचं, ग्लायकोलायसिसचं. ओके, तर ग्लायकोलायसिसचं इक्वेशन बघा. आपण काय घेतलं, ग्लुकोज, त्याचा फॉर्म्युला लिहू शकतो आपण C6H12O6 प्लस. आता रिएक्शन्स मध्ये मला काय दिसतंय, एटीपी बनले. तर किती एटीपी बनले, ऍक्च्युअली बघा तुम्ही पहिले जे थर्ड नंबर आपली जी फर्स्ट नंबरची आणि थर्ड नंबरची स्टेप होती त्याच्यामध्ये आपण जनरली काय केलं, एटीपी यूज केले. ओके, आणि ही जर सायकल 2 वेळा होणार आहे तर एटीपी जनरली किती वेळा बनतात, इथे एकदा इथे एकदा, म्हणजे एकदा झाली तर 2 एटीपी बनतात, दोनदा झाली तर 4 एटीपी बनतात, पण त्याच्यात 2 एटीपी आपण यूज केलेत म्हणजे किती एटीपी बनणार आहे, 2. हे लक्षात ठेवा, ग्लायकोलायसिस मध्ये किती एटीपी बनतात, 2 एटीपी. आता 2 एटीपी कसे बनणार, एक एटीपी कसा बनतो, एडीपी प्लस आयपी, तर 2 एटीपी कसे बनणार, 2 एडीपी प्लस 2 आयपी. इथं आणखी एक गोष्ट मला दिसते, इथं NADH2 चं फॉर्मेशन झालंय बघा. NADH2 एकदा सायकल झाली तर एक NADH2 दिसतोय, दोनदा झाली तर किती दिसणार, 2 NADH2. सो इथं आपल्याला काय ऍड करावं लागणार, 2 NAD. आता 10 एन्झाईमची नाव आता आपण इथं लिहू शकत नाही म्हणून फक्त इथं लिहिणार एन्झाईम्स. ठीक आहे, रिएक्शन कशामध्ये झाली, सायटोप्लाझम. आणि फायनली कंपाऊंड काय मिळालं, 2 मॉलिक्युल्स कशाचे, पायरुव्हिक ऍसिड, त्याला पायरुवेट म्हणतो सध्या, प्लस 2 एडीपी प्लस 2 आयपी म्हणजे 2 एटीपी प्लस 2 NAD. 2 NAD पासून काय मिळणार, 2 NADH2. ठीक आहे, दिस इज द इक्वेशन ऑफ ग्लायकोलायसिस. ठीक आहे, तर हे सगळं कशाचं इक्वेशन आहे, ग्लायकोलायसिसचं इक्वेशन आहे. ठीक आहे, सो हियर वी कंप्लीट द फर्स्ट फेज ऑफ द एरोबिक रेस्पिरेशन और कॉमन फेज ऑफ एरोबिक एज वेल एज anaerobic respiration, that is the glycolysis. Okay students, so after the completion of glycolysis there is second phase, that is a Krebs cycle. Okay, ग्लायकोलायसिस आपण कंप्लीट केलं आणि आता सेकंड फेज कडे जाणार आहे आपण, दॅट इज अ क्रेब सायकल. पण ग्लायकोलायसिस आणि क्रेब सायकल, ग्लायकोलायसिस होतं सेलच्या सायटोप्लाझम मध्ये आणि क्रेब सायकल होते मायटोकॉन्ड्रियाच्या मॅट्रिक्स मध्ये. तर ग्लायकोलायसिसची जी रिएक्शन आहे दॅट इज, आणि त्याचं जे प्रॉडक्ट आपल्याला मिळालेलं आहे दॅट इज अ पायरुव्हिक ऍसिड, त्याच्यामधून एक इंटरमिडिएट सबस्टन्सचं फॉर्मेशन व्हावं लागतं आणि तो सबस्टन्स जोपर्यंत मायटोकॉन्ड्रियाच्या मॅट्रिक्स मध्ये येत नाही तोपर्यंत क्रेब सायकल तयार चालू शकत नाही. ओके, म्हणून हे लक्षात ठेवा की आपल्याला तो सबस्टन्स पायरुव्हिक ऍसिड पासून तो सबस्टन्स आपल्याला कशामध्ये घेऊन यायचा आहे, मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स मध्ये घेऊन यायचा आहे. आता पायरुव्हिक ऍसिड बनलंय आपलं कशामध्ये, सेलच्या सायटोप्लाझम मध्ये. तुम्ही इमॅजिन करू शकता ते सेलच्या सायटोप्लाझम मध्ये बनलंय. आता ते मायटोकॉन्ड्रियाकडे चाललंय, मायटोकॉन्ड्रियाचं बाहेरचं मेम्ब्रेन पोरस आहे आणि त्याच्यामधून ते पायरुव्हिक ऍसिड इंटरमेम्ब्रेन स्पेस मध्ये येतंय आणि दॅट इज पेरी मायटोकॉन्ड्रियल स्पेस मध्ये येतंय. आणि जे पेरी मायटोकॉन्ड्रियल स्पेस आहे त्याच्यामध्ये लिंक रिएक्शन होतीये. ठीक आहे, आणि लिंक रिएक्शन मधून तो जो सबस्टन्स तयार होईल तो सबस्टन्स दॅट इज ऍसिटिल कोएन्झाइम ए आणि ते ऍसिटिल कोएन्झाइम ए मॅट्रिक्स मध्ये एंटर करेल आणि त्यानंतर कोणती सायकल चालू होईल, दॅट इज अ क्रेब सायकल चालू होईल. त्या अगोदर आपण डिस्कस करू दॅट इज अ लिंक रिएक्शन. बघा मला लिंक रिएक्शन which is also called as an acetylation of pyruvic acid. So इथे आपल्याकडे pyruvic acid आहे. Okay, this pyruvic acid can undergoes oxidative decarboxylation. Oxidative decarboxylation. Decarboxylation occur first. पहिल्यांदा decarboxylation होतं आणि त्यानंतर oxidation होतं in presence of enzyme pyruvate dehydrogenase, कारण तिथं oxidation. ठीक आहे, आता बघा जर डिकार्बोक्सिलेशन पहिलं होणार आहे तर कन्सिडर करा आपण इथून CO2 मॉलिक्यूल करा. ठीक आहे,
सो CO2. किती पायरुव्हिक ऍसिड आहे 2 तर किती CO2 बाहेर पडतील 2. आता या बाजूला आपण पाहिलं तर 2 हायड्रोजन प्रेझेंट आहे. 2 हायड्रोजनला 2 युनिट घेऊन जातील ते ऍक्च्युअली 2NADH+. अशा पद्धतीने कंपाऊंड बनेल. आणि इथं 2 कार्बनचा फ्रॅक्शन शिल्लक राहील, दॅट इज कॉल्ड acetyl group, and this acetyl group is accepted by the coenzyme A which is found in the matrix of the mitochondria. आणि ते कोएन्झाइम A 2 acetyl ग्रुपला घेईल आणि 2 acetyl कोएन्झाइम A चं फॉर्मेशन होईल आणि हे 2 acetyl कोएन्झाइम A कशामध्ये एंटर करतील मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स मध्ये एंटर करतील आणि तिथे कोणती सायकल होईल, दॅट इज अ क्रेब सायकल होईल. ठीक आहे. किती acetyl कोएन्झाइम आले 2. ठीक आहे. acetyl कोएन्झाइम A 2 आले म्हणून क्रेब सायकल सुद्धा किती वेळा होणार 2 वेळा होणार. लक्षात राहील. ठीक आहे. आणि इथे एक पॉइंट दिला मी, दॅट इज अ इंटरमिडिएट ऑफ ग्लायकोलायसिस. कारण आपण ही गोष्ट पाहत होतो की रेस्पिरेशन जे ते कोणता पाथवे अँफिबॉलिक पाथवे. बघा बाळांनो, ग्लायकोलायसिस 6 कार्बनचा ग्लुकोज होता, 3 कार्बन मध्ये आपण त्याला काय केलं कन्वर्ट केलं. 3 कार्बन याचा अर्थ काय, दॅट इज ब्रेकडाऊन झालं तिथं. ग्लुकोजचं ब्रेकडाऊन कशामुळे झालं पायरुव्हिक ऍसिड, दॅट इज कॉल्ड एज अ कॅटाबॉलिक रिएक्शन. आणि मी ऑलरेडी काय सांगितलं इथं कॅटाबॉलिझम पण होणार आणि एनाबॉलिझम पण होणार. आता आपण एनाबॉलिझम पाहतोय. बघा इथे फॉस्फोइनॉल पायरुव्हिक ऍसिड फॉर्मेशन होतं which is the intermediate of glycolysis. ठीक आहे. फॉस्फोइनॉल पायरुव्हिक ऍसिड पासून एक शिकमिक ऍसिड तयार होतं. एक ऑर्गॅनिक ऍसिड आहे, दॅट इज शिकमिक ऍसिड. अँड शिकमिक ऍसिड इज अ प्रीकर्सर ऑफ व्हॉट वी कॉल एज अ ट्रिप्टोफॅन अँड टायरोसिन अमिनो ऍसिड. ओके. या ऍसिड पासून हे 2 अमिनो ऍसिडचं फॉर्मेशन होतं, ट्रिप्टोफॅन आणि टायरोसिन. ट्रिप्टोफॅन जे आहे इट इज अ डेरिव्हेटिव्ह of what we call as an indole acetic acid, that is IAA, ज्याला आपण ऑक्झिन बोलतो. तुम्हाला माहित असेल तर ऑक्झिन एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर सबस्टन्स, दॅट इज PGR येतो. ओके. आणि टायरोसिन जे इट इज अ डेरिव्हेटिव्ह ऑफ द मेलॅनिन पिगमेंट. ओके. म्हणजे आपला जो स्किन कलर आहे तो डिटरमाइन करणारा जे पिगमेंट आहे, दॅट इज मेलॅनिन, ते बनवण्यासाठी टायरोसिनची गरज आहे. आणि ते सगळं बनवण्यासाठी ऍक्च्युअली फॉस्फोइनॉल पायरुव्हिक ऍसिडची गरज आहे. ओके. मग हे स्मॉलर कंपाऊंड होते पण याच्यापासून एक लार्जर कंपाऊंडचं फॉर्मेशन झालं. सो देयर इज ए एनाबॉलिक रिएक्शन. सो रेस्पिरेशन मध्ये दोन्ही टाइपचे रिएक्शन्स होत आहेत, कॅटाबॉलिक होत आहेत आणि एनाबॉलिक होत आहेत. म्हणून तो पाथवे आपण अँफिबॉलिक पाथवे कन्सिडर करतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे काय होतं आपल्याकडे, दॅट इज अ लिंक रिएक्शन अँड द एसिटायलेशन ऑर द एसिटायलेशन ऑफ पायरुव्हेट. अँड नाउ वी कॅन स्टार्ट अ मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट, दॅट इज अ क्रेब सायकल. ओके. आणखी एक वाक्य लक्षात ठेवा. कधी कधी असं होतं की जनरली आपण जे काही फूड वगैरे खातो, ओके, तर आणि त्याच्यामध्ये जर सॉल्ट कंटेंट जास्त असेल तर रेस्पिरेशन मध्ये जेव्हा सॉल्ट पार्टिसिपेट होतं त्यावेळेस आपला जो रेस्पिरेशनचा रेट आहे तो इन्क्रीज होतो. ठीक आहे. अँड दॅट इज कॉल्ड एज सॉल्ट रेस्पिरेशन. ओके. जर सॉल्ट इनटेक जर जास्त झालं तर रेस्पिरेशनचा रेट काय होतो, इन्क्रीज होतो. ओके. ठीक.